जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, ही गर्जना करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा सभेची सुरुवात करायचे तेव्हा माझ्या सकट सर्वांच्या अंगावर रोमांच उभे राहायचे, ती आठवण आपल्या सगळ्यांना आणि खऱ्या अर्थाने गर्व से कौम हिंदू आहे ही सिंह गर्जना बाळासाहेबांनी देशाला दिली। पण हल्ली काही लोकांना या शब्दाची ॲलर्जी झाली आहे, हिंदू म्हणून घेण्याची लाज वाटायला लागली आहे। हिंदू हृदय सम्राट म्हणण्याला काही लोकांची जीभ कचरू लागलेली आहे, पण आपल्याला हा शब्द उच्चारायला लाज नाही तर अभिमान आणि स्वाभिमान वाटतो। पण हिऱ्यापोटी जन्माला आलेल्या गार गोट्यांना आता लाज वाटतीये, खरंय ना? बाळासाहेबांच्या विचारांशी बेमानी करणाऱ्यांपासून शिवसेना आपण मुक्त केली आणि म्हणून आजाद शिवसेनेचा हा आजाद मेळावा आहे। मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। इथं शिवसैनिकांचा जनसागर लोटला, चारी बाजूनी लोक येत आहेत, अगदी शेवटच्या टोकापर्यंत हा शिवसैनिकांचा महासागर पसरला। या ठिकाणी भगवा उत्साह संचारला। खरं म्हणजे महाराष्ट्र विरोधी आघाडीला घरी पाठवून आपलं सरकार आलं तेव्हा काही लोक म्हणत होते हे सरकार 15 दिवस टिकणार नाही, एका महिन्यात पडेल, दुसऱ्या महिन्यात पडेल, 6 महिन्यात पडेल। पण टीका करणाऱ्याला हा तुमचा एकनाथ शिंदे पुरून उरला। आणि जनतेच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने साथीने घासून नाही तर घासून पुसून नाही तर ठासून 2 वर्ष पूर्ण केली। कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, आनंद घे साहेबांचा चेला आहे, असा स्वस्थ जाणार नाही, मला हलक्यात घेऊ नका। मी मैदानातून पळणारा नाही, पळवणारा आहे। कट्टर शिवसैनिक मैदानही सोडत नाही आणि विचारही सोडत नाही। म्हणून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही निघालो आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये जिकडे जिकडे हा तुमचा एकनाथ शिंदे जातो तिकडे तिकडे सगळे जण हसत मुखाने स्वागत करतात, आशीर्वाद देतात, हेच आपण कमवलंय। 2 वर्षात अगदी कमी काळात आपलं सरकार लाडकं सरकार झालंय, लाडक्या बहिणींचं लाडकं सरकार, लाडक्या भावांचं लाडकं सरकार, लाडक्या शेतकऱ्यांचं लाडकं सरकार। आपण उठाव का केला मला सांगायची गरज आहे? गरज नाही। बाळासाहेबांनी सांगितलं होतं अन्यायावर पेटून उठा, अन्यायाला लात मारा,
अन्याय सहन करू नका आणि म्हणून जेव्हा अन्याय होऊ लागला तेव्हा आम्ही उठाव केला. अन्याय याच्या विरुद्ध लढण्यासाठी आणि म्हणून हा उठाव केला नसता तर शिवसेनेचं शिवसैनिकांचं खच्चीकरण झालं असतं, सच्चा शिवसैनिकांचा अपमान होत राहिला असता आणि महाराष्ट्र अनेक वर्ष मागे गेला असता. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, आपलं सरकार सत्तेवर आल्यावर महाराष्ट्र पुन्हा नंबर वन आणण्याचं काम आपण केलं. जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा आपलं राज्य तिसऱ्या नंबरवर होतं. सहा महिन्याच्या आत आपण आपलं राज्य पहिल्या नंबरवर आणलं याचा देखील अभिमान आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिला नंबर, उद्योगामध्ये पहिला नंबर, महिला सक्षमीकरणामध्ये पहिला नंबर, एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारा सरकार राज्य पहिला नंबर, 5 लाख रुपयाचा विमा देणारा पहिला नंबर, कृषी सन्मान योजनेमध्ये मोदी साहेबांचे 6,000 आपल्या 6,000 टाकून 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्याला देणारं हे पहिलं राज्य आहे. शेतकऱ्यांना वीज मोफत देणारं हे सरकार आहे. 10 लाख तरुणांना विरोधक म्हणत होते लाडक्या बहिणी झाल्या, लाडक्या भावाचं काय, 10 लाख लाडके भाऊ सुशिक्षित बेरोजगार यांना प्रशिक्षण भत्ता देणार हे पहिलं सरकार, देशातला लॉंगेस्ट सी ब्रिज अटल सेतू करणार पहिलं राज्य आणि सर्वात मोठं मेट्रोचं नेटवर्क जाळं तयार करणार हे पहिलं राज्य. गेल्या 2.5 वर्षात सरकारने घेतलेल्या निर्णय आपण पहा, आपल्या लक्षात येईल आपण कुठं होतो आणि कुठे आलो. कोविडला घाबरून घरात बसून लपून बसलेला हा मुख्यमंत्री नाही, लोकांच्या मदतीसाठी थेट रस्त्यावर उतरणारा हा मुख्यमंत्री आहे. सत्तांतर झालं नसतं तर लाखो कोटींचे प्रकल्प थांबले असते, कल्याणकारी योजना थांबल्या असत्या, उद्योग आले नसते आणि माझ्या लाडक्या बहिणींची योजना पण आली नसती, माझ्या बहिणींना सन्मान मिळाला नसता, बहिणींना ताबडतोब न्याय मिळाला नसता, शासन आपल्या दारी आलं नसतं, तरुणांना प्रशिक्षण देणारी योजना आली नसती आणि ज्येष्ठांना वयोश्री योजना आणि तीर्थदर्शन योजनाही मिळाली नसती. पहिल्या 2.5 वर्षात काय झालं आपल्याला माहित आहे, कसं होणार, कारण त्या 2.5 वर्षात महाराष्ट्र विरोधी विकास आघाडी या राज्यात सत्तेवर होती. दिसेल ते काम बंद पाडण्याचा सपाटा त्यांनी लावला. इन्फ्रास्ट्रक्चरचं काम दिसलं की लावा ब्रेक, समृद्धी महामार्ग लावा ब्रेक, मेट्रो 3 लावा ब्रेक, बुलेट ट्रेन लावा ब्रेकर, कारशेडला लावा ब्रेकर, जलयुक्त शिवारला लावा स्पीड ब्रेकर आणि मराठवाडा वॉटर ग्रीडला लावा ब्रेकर, जिथे नव्हता ब्रोकर तिथे टाकले स्पीड ब्रेकर, असं यांचं काम. या महाविकास आघाडीचं हेच त्यांचे धंदे होते आणि म्हणून आम्ही हे सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले. आणि ज्या सरकारने स्पीड ब्रेकर टाकले त्या सरकारला देखील उखडून टाकलं, नवीन सरकार आणलं. माझी दाढी त्यांना खुपती आहे, सारखं दाढीवर बोलतात माझी दाढी खुपते. अरे पण मी सांगतो, होती दाढी म्हणून तुमची उद्ध्वस्त केली महाविकास आघाडी आणि महाविरोधी आघाडी आणि महाराष्ट्राच्या विकासाची
जोरात धावू लागली गाडी, ही दाढीची करामत आहे। आणि म्हणून मला हलक्यात घेऊ नका, परत एकदा सांगतो, अनेक रखडलेले प्रकल्प आम्ही पूर्ण केले, मुंबईतल्या रस्त्याच्या कामात तुम्ही पैसे खाल्ले, डांबरात पैसे खाल्ले, नाल्याच्या कचऱ्यात पैसे खाल्ले, भ्रष्टाचाराचे अड्डे बंद केल्यामुळे आता मुंबईतल्या रस्त्यावर तुम्हाला खड्डे दिसणार नाहीत, खड्ड्यावर घाणही बनणार नाही, कारण हा एकनाथ शिंदे मुंबईतले सगळेच्या सगळे रस्ते खड्डे मुक्त केल्याशिवाय राहणार नाही। आणि म्हणून जिथं टेंडर तिथं सरेंडर, मुंबईतल्या लोकांना माहित आहे बऱ्यापैकी। आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टरला सूट देताना, लोकांची लूट करताना थोडी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे होती। आणि म्हणून गेले 25 वर्ष मुंबईमध्ये तुमची सत्ता होती, पण तुम्हाला लोकांच्या सुखदुःखाशी काही देणं घेणं नव्हतं। धारावीकरा असतील, मुंबईचा विकास असेल, हे सगळं आजपर्यंत मी पाहतोय। धारावी इथले लोक इथं आले, धारावी हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, पण त्यामध्ये देखील काड्या घालण्याचं काम सुरू आहे। पहिला जो कॉन्ट्रॅक्टर होता तेव्हा मुख्यमंत्री कोण होते तेही आपल्याला माहित आहे, त्याने तो प्रकल्प रद्द केला। कॉन्ट्रॅक्टर का रद्द केला हे जनता ओळखते। तुम्ही बंगल्यावर बंगले बांधा, परंतु धारावी कराला त्याच चिखला त्याच तिथे खितपत ठेवण्याचं पाप तुम्ही करताय। मी त्याची माहिती घेतली, त्यामध्ये अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त पात्र धारावीकरांना घर द्या म्हणून म्हटलं, या एकनाथ शिंदेने सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना घर द्या, 2,10,000 लोकांना घर द्या, एक घराची किंमत 1 कोटी, 2,00,000 घरांची किंमत 2,00,000 कोटी। सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, बदल घडला पाहिजे, प्रत्येकाचं स्वतःचं स्वप्न असतं घराचं, ते पूर्ण झालं पाहिजे। आणि म्हणून आम्ही त्या धारावीकरांच्या पाठीशी उभे आहोत। धारावीकरांनी देखील खोट्या अफवांना बळी पडू नका, तुमचा स्वतःचा फायदा काय, तुमचं स्वप्न काय, त्याच्या मागे लागा। आम्ही गिरणी कामगारांना कधी घरं मिळाली नव्हती, आपल्या महायुती सरकारने गिरणी कामगारांना घरं द्यायला सुरुवात केली, मला अभिमान आहे। उरलेल्या सर्व गिरणी कामगारांना घरं हे महायुतीचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही, कारण ही गिरणी कामगारांच्याच कष्टाच्या घामावर मुंबई उभी राहिली। आणि म्हणून मुंबई झोपडपट्टी मुक्त झाली पाहिजे, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास झाला पाहिजे। अनेक प्रकल्प रखडलेत 20-25 वर्ष, मुंबईतला माणूस मुंबई बाहेर फेकला गेला, काही लोक मरून गेले। म्हणून आम्ही रमाबाई आंबेडकर नगर आम्ही आता SRA आणि MMRDA दिले 17,000 घरांचा प्रकल्प। त्या दिवशी मी चेक वाटले, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू पाहिले, 20 वर्ष काही नाही मिळालं, 3,00,000, 5,00,000, 7,00,000। आणि म्हणून या मुंबईतली जेवढे प्रकल्प आहेत जे डेव्हलपरने रखडवले त्यांना भाडं मिळत नाही, काही लोकांना मुंबईच्या बाहेर जावं लागलं, हे सर्व प्रकल्प सरकार घेणार, टेकओव्हर करणार, आणि हे प्रकल्प आम्ही पूर्ण करणार। मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर परत मुंबईत आणणार हे देखील सरकार करणार। कायदा बदलला, नियम बदलले, जे काय आवश्यक आहे ते सगळं बदलू, परंतु मुंबईकरांना न्याय देण्याचं काम आम्ही करू। आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, अनेक कामांमध्ये हा एकनाथ शिंदे जो निर्णय घेतोय त्यामुळे यांचे झालेले काळे धंदे बंद, त्यामुळे हे सगळे रोज उठून आरोप करतात, परंतु आपण उठाव केला नसता तर काय झालं असतं, फक्त फेसबुक लाईव्हच झालं असतं। आपण फेसबुक लाईव्ह वाले नाही, आपण फेस टू फेस काम करणारे लोक आहोत।
बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता नेता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो ते काम आपण करतोय आणि म्हणून आपण ते शिकलो परंतु नर्मदेतले गोटे कोरडेच राहिले त्याला काय करणार आणि म्हणून आज उठाव केला नसता तर विचार करा आजच्या या महाराष्ट्राचं चित्र काय असतं सकाळ झाली मोरू उठला आंघोळ केली आणि मोरू पुन्हा झोपला हीच कहाणी आपल्याला पाहायला मिळाली असती आता तोच मोरू फिरतोय दिल्लीमध्ये गली गलीमध्ये अरे पूर्वी दिल्ली सकळ सगळे माणसं बाळासाहेबांना भेटायला यायची आज काय परिस्थिती आहे मला मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा माझा चेहरा करा म्हणून दिल्लीच्या गल्लोगली कोण फिरते आपल्याला माहित आहे अरे बाबा तुमच्या सहकाऱ्यांना तुमचा चेहरा चालत नाही तर या महाराष्ट्रातल्या जनतेला कसं चालेल कसं चालेल आणि म्हणून गेल्या 2.25 वर्षातलं या महायुतीचं काम या महायुतीचं रिपोर्ट कार्ड मी तुमच्या समोर इथे ठेवायला तयार आहे आणि ठेवतोय हिम्मत असेल तर तुम्ही 2.5 वर्षामध्ये काय केलं तेही दाखवा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी जनता जनार्दनाने ठरवू द्या काय करायचं ते फेसबुक लाईव्ह व्यतिरिक्त काय केलं तेवढं सांगा होऊ द्या जनतेच्या जनार्दनाच्या दरबारामध्ये खरं खोटं कोविडचं कारण सांगून त्यांना निष्क्रिय कारभार लपवता येणार नाही रुग्णांच्या तोंडची खिचडी डेड बॉडी बॅग मध्ये पैसे कोविड सेंटर मध्ये पैसे खाल्ले मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही द्या हिशोब काय सांगणार तुम्ही आणि म्हणून तुमच्या तोंडाला लागलेलं शेण अशाने लपणार नाहीये लोक मरत होते आणि इकडे पैसे तुम्ही मोजत होता कुठं फिडाले पाप आम्ही रस्त्यावर फिरत होतो पीपी किट घालून लोकांना मदत करत होतो हॉस्पिटलमध्ये जात होतो रुग्णांना मदत करत होतो तुम्ही तर घरात बसून ती कुठली कोविडची टेस्ट करून मंत्री आला त्याला बाहेर अमका आला त्याला बाहेर अरे या मुख्यमंत्र्याचं काम नसतं मुख्यमंत्र्याचं काम असतं सर्वसामान्यांना दिलासा देणं त्यांच्या मागे उभे राहणं आणि तुम्ही सांगणार काय काम काय केलंय ते 4 चौघात सांगू शकत ना योग्य वेळी नक्की ते सगळं हिशोब माझ्याकडे आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो परवा प्रधानमंत्री महोदयांनी उद्घाटन केलं मेट्रो 3 पूर्ण झाली असती का आपलं सरकार आलं नसतं तर बाळहट्टा आणि अहंकार याच्यामुळे 2.5 वर्ष याचं काम बंद पाडलं 17,000 कोटी रुपये वाढले मी एवढं सांगतो जर हे 17,000 कुणाचे या आपल्या जनता जनार्दनाचे ते जर 17,000 वाचले असते तर माझ्या लाडक्या बहिणींना 1,500 दिले ते मी 3,000 रुपये दिले असते देण्याची वृत्ती नाही आहे पण जो मिळतोय तोही घास काढून घेण्याची वृत्ती जी आहे ही विकृती आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधात कोर्टात गेले म्हणाले काय भीक देताय का लाच देताय का विकत घेताय का अरे या माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या लाडक्या बहिणींच्या योजनेत तुम्ही खोडा घातलाय या लाडक्या बहिणी तुम्हाला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही कुठं फेडणार हे पाप कोर्टात जाता एका कोर्टाने चपराक दिली आता दुसऱ्या नागपूर कोर्टात गेलाय वडपल्ली का पडपल्लीवर काँग्रेसचा यांचा अजेंडा फक्त करप्शन करप्शन फर्स्ट आमचा अजेंडा आहे नेशन फर्स्ट कट कमिशन आणि करप्शनला आमच्याकडे थारा नाही त्यांचा परिवारवाद आमचा महाराष्ट्रवाद त्यांचं फेक नरेटिव्ह आमचं काम पॉझिटिव्ह हा फरक आहे या लोकांनी खोटं बोलून
खोट नरेटिव पासून लोकांना लोकसभेत फसवलं, परंतु हे यश परमनंट नाही, ऍक्सिडेंटल. हरियाणाच्या लोकांनी निवडणुकीत दाखवून दिलं तुम्हाला. एक्झिट पोलचे आकडे बघून जिलेबी वाटत होते, लड्डू मन में लड्डू फुट रहे थे, पण जसे खरे आकडे आले तोंड लपून पळून गेले. आणि हरियाणाची पुनरावृत्ती या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, कारण केंद्रात आणि राज्यात एका विचाराचं डबल इंजिनचं सरकार असतं तेव्हाच विकास होत असतो. आणि म्हणून या महाराष्ट्रात 2 वर्षांमध्ये एवढा विकास आपण केला, मोदीजींनी मदत केली, गृहमंत्री अमित शाह साहेबांनी सहकार क्षेत्रामध्ये 10,000 कोटीचा इन्कम टॅक्स माफ केला. कुठलाही प्रस्ताव केंद्रात गेला तर परत येत नाही आपला, कुठेही कट लावला जात नाही. आणि म्हणून डबल इंजिनचं सरकारचा फायदा जो आहे तो हा आहे, आम्ही दिल्लीला जातो महाराष्ट्रासाठी, आणण्यासाठी, विकासासाठी. मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा म्हणून नाही जा. आणि म्हणून वाढवण पोट असेल, अनेक योजना असतील, कांदा सोयाबीन मगाशी रामदास भाईंनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल प्रधानमंत्रींचे मध्ये महोदयांचं अभिनंदन केले, आभार मानले, मी देखील त्यांना धन्यवाद देतो. गेल्या अनेक वर्षाचा विषय होता तो, प्रधानमंत्री महोदयांनी मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्या दिवशी अशा भोसलेताई म्हणाल्या, आशाताई म्हणाल्या, त्यांनी देखील अभिनंदन केलं. आणि 1,500 योजनेचं पण कौतुक केलं, बोले 1,500 रुपये किती गरजेचे आहेत, त्यांना 2 वेळचं जेवण मिळत नव्हतं, ते म्हणाला 1,500 सरकारने केलेली योजना गोर गरिबांना मदत करणारी आहे. आशाताईंना मी धन्यवाद देतो, 92 वर्षाच्या आशाताई आपल्या सरकारचं कौतुक करतात तेव्हा शाबासकीची ताप पाठीवर पडते. आणि म्हणून शिवसेना कोणाची आहे हे लोकसभेमध्ये लोकांनी ठरवलंय. आपण 13 जागी समोरासमोर लढलो, धनुष्यबाण 7 जागी जिंकला, ते 6 जागी जिंकले. त्यांचा स्ट्राईक रेट 42%, आपला 47%, वोट शेअर 19% पैकी 14.5% आपल्याकडे आहे. खरी शिवसेना लोकांनी शिक्कामोर्तब केला आहे. शिवसेना आपली आहे, धनुष्यबाण आपले आहे, बाळासाहेबांचे विचार आपले आहेत, दिगे साहेबांचे विचार आपले आहेत. आणि म्हणून कोण जिंकले, कोण हरले, कोण पुढे गेले सांगण्याची आवश्यकता मला नाही. तुम्ही शिवसेनेचा भगवा रंग बदलण्याचा प्रयत्न केला, तुमचा चेहऱ्यावरचा रंग उडालेला दिसतोय, सगळं बदललंय. तुम्ही कुणाच्या मतांवर निवडून आला ते सगळ्यांना माहित आहे. वोट बँक, काँग्रेसची वोट बँक आहे, ही सूज आहे, सूज उतरायला टाइम लागत नाही. तुमच्या प्रचारात बॉम्ब स्फोट मधला आरोपी इकबाल मुसा प्रचार फेरीत जातो, पाकिस्तानचे झेंडे तुमच्या प्रचार फेरीत दिसतात, दहशतवादी याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण तुम्ही करता. बाळासाहेबांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील याचा विचार तुम्ही करू शकत नाही, कारण खुर्चीची हाव, सत्तेची हाव तुमच्या शरीरात आले, तुमच्या मनात आले. पाकिस्तानमध्ये मला कोणीतरी सांगितलं, पाकिस्तानमध्ये अभिनंदनाचे बोर्ड लागले, म्हणजे आता पाकिस्तानची बोली तुम्ही बोलू लागला, महाविकास आघाडी. आणि म्हणून अशा लोकांसोबत बाळासाहेब 1 सेकंदही राहिले नसते. मोदीजी शान शिव्या देऊन हिंदुत्व सोडून मिळालेली मदत तुम्हाला लखला, पण हे टेम्पररी आहे, हे परमनंट नाही. आणि म्हणून आता MIM आणि उभाटामध्ये तुमच्यामध्ये काही फरक राहिलेला नाही. मी आपल्याला एवढं सांगतो, बाळासाहेबांची सगळी स्वप्न, राम मंदिराचं 370 कलम हटवण्याचं कोणी पूर्ण केलं तर ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने पूर्ण केलं. एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न बाळासाहेबांचं होतं, हे पण म्हणत होते. शिवसैनिकाला पालखीत बसवणार, मुख्यमंत्री करणार, अरे मला सोडून द्या, कोणाला तरी बसवायचं होतं, पण ते सोडून तुम्हीच टुनकन बसलात.
आणि मोदीजींनी ते स्वप्न पूर्ण केलं आणि त्याला तुम्ही शिव्या देता। ही जनता देशातली आणि महाराष्ट्रातली शून्य आहे आणि म्हणून फेक नॅरेटिव जास्त काळ चालणार नाही। बाबासाहेबांनी सांगितले काँग्रेस हे जळका घर आहे, याच्यापासून लांब रहा। बाबासाहेबांना कोणी हरवलं? दोन वेळा काँग्रेसने हरवलं, तेच काँग्रेस म्हणाले संविधान बदलणार। पण मी सांगतो जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा। आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, शेतकरी बळीराजा आहे, सगळे लोक हे आपलं अन्नदाता आहे, त्याच्या मागे उभं राहण्याचं काम आम्ही केलेलं आहे। आणि आम्ही जे काही योजना करतोय शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी माझे ज्येष्ठ या सगळ्यांसाठी सर्वसमावेशक योजना आपण करतोय। आणि म्हणून या तिजोरीवर सगळ्यात पहिला हक्क कोणाचा आहे तर माझ्या बळीराजाचा आहे, शेतकऱ्याचा आहे, मी या ठिकाणी सांगू इच्छितो। म्हणून 46,000 कोटी रुपये आपण शेतकऱ्यांवर खर्च केला। मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरीब घरचा मुलगा आहे, गरीबाचा एक पोरगा आहे। का तुम्हाला पचन होत नाही? मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही म्हणून, पैशाच्या राशीत लोळत नाही म्हणून, धन दांडगा नाही म्हणून। मला सांगा या राज्यात एक सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होतो, या देशाचा प्रधानमंत्री एक सर्वसामान्य घरातला मुलगा होतो, या देशाची राष्ट्रपती आदिवासी समाजाची होते, हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे। आणि म्हणून संविधान कोणी बदलू शकत नाही। आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार जे आहे, हे सरकार मी गेल्या दसऱ्याला मराठा समाजाला आरक्षण देणार, ओबीसीचा धक्का न लावता, कुणाचंही नुकसान न करता शपथ घेतली होती। शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून ताबडतोब आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, 10% आरक्षण मराठा समाजाला, ओबीसी इतर समाजाचं कुणाचंही कमी न करता दिलं। आता कोर्टात कोण गेलंय त्याच्या विरोधामध्ये? महाविकास आघाडीचे लोक। परंतु कोर्टाने अद्याप ते कायम ठेवलेलं आहे आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे। आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, या संविधानासाठी तालुका तालुक्यावर संविधान भवन बांधतोय, बुद्धविहार बांधतोय, 10-10 लाख रुपये आपण संविधान इमारतीसाठी देतोय। हे संविधान दिन कोणी साजरा करायचं सुरुवात केली? मोदीजींनी। आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हा शब्द आहे की कुठल्याही समाजावर अन्याय न करता ज्या समाजाला न्याय द्यायचा तो आम्ही देणार। मग असे शाजी बाबू माझ्या कानात येऊन सांगून गेले की अनेक मंडळं तुम्ही केली पण लोहार कुठला समाज? होलार समाजाचं मंडळ पाहिजे। हे तेही मंडळ या सरकार करणार, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका। जी राहिलेली मंडळ आहेत, वंजारी समाज असेल आणि होलार समाज असेल, तेही आपण करू। आणि म्हणून विरोधकांना मी एवढंच सांगतो, हा सर्वसामान्य एकनाथ शिंदे हा 24/7 काम करणारा कार्यकर्ता आहे। 20-20, 22-22, 24-24 तास दिवसाचे कमी पडतात। आणि म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, रोज मला शिव्या शाप देतात, रोज आरोप करतात, पण जोपर्यंत तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत माझा मला कशाची भीती नाही, मला परवा नाही, माझा बाल बाका करण्याची हिम्मत विरोधकांमध्ये नाही। आणि म्हणून मी आपल्याला देवळ जेवढ्या मला शिव्या द्याल त्याच्या 10 पट मला जनतेचे आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे। आणि म्हणून आता आपल्याला समृद्ध समर्थ आणि विकसित महाराष्ट्र घडवायचं आहे, या राज्याला पुढे न्यायचं आहे, या राज्यात रस्त्यांचं जाळं विणायचं आहे, उद्योगधंदे वाढवायचे आहेत, मेट्रोचं नेटवर्क मजबूत करायचं आहे, तरुणांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या द्यायच्या आहेत, गरीब कष्टकरी वंचितांच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत, देशाला महासत्ता करण्यासाठी महाराष्ट्राला सर्वात पुढे ठेवायचं आहे। पुढच्या 3 वर्षात या ठिकाणी महाराष्ट्राची
1.5 ट्रिलियन इकॉनॉमी आपल्याला करायची आहे आणि म्हणून विकास आणि कल्याणकारी योजना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यात आपल्याला आणायची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो. अनेक निर्णय आम्ही घेतले. ओबीसी साठी क्रिमिनल जे आहे 8 लाख होते ते 15 लाख करावे म्हणून ते आम्ही शिफारस केली आहे. मोठ्या प्रमाणावर त्याचाही फायदा होईल समाजाला. मी आपल्याला एवढंच सांगतो, जाता जाता आपल्याला माझं एकच सांगणार, राज्यातली जनता महायुतीला पूर्वीपेक्षा मोठं अधिक पाठबळ देऊन विजयी करणार, या बाबतीमध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही आहे. कारण माझ्या लाडक्या बहिणी या सरकारच्या ब्रँड अँबॅसेडर झालेले आहेत, माझे लाडके भाऊ या सरकारचे ब्रँड अँबॅसेडर झाले, माझे ज्येष्ठ देखील या सरकारचे ब्रँड अँबॅसेडर झाले. शेतकरी आमचा ब्रँड अँबॅसेडर आहे. त्यामुळे आपल्याकडे विचार आहेत, समोरचे लाचार आहेत सत्तेसाठी. आणि लोकसभेला आपण पाहिलं तिकडे कसं मतदान झालं, एक गट्टा मतदान झालं आणि आपले लोक सलग सुट्टी बघून पिकनिक साजरे करायला गेले. हे यावेळेस होईल का असं? या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, मतदार याद्या तपासल्या पाहिजेत, कुणाची नावं कमी, एक एक यादीमधून खूप नावं कमी झाली ते तपासलं पाहिजे, याद्या नीट केल्या पाहिजे, आपल्या हक्काची माणसांची नावं यादीत पाहिजे. आणि म्हणून एवढं काम करा आणि आम्ही ज्या योजना केल्या सरकारने त्या लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला ताट मानेने जाण्याची आम्ही संधी दिलेली आहे, खाली बघण्याची संधी नाही दिली तुम्हाला. ती वेळ तुमच्यावर येणार नाही, कारण या सरकारने कमी वेळात एवढे निर्णय घेतले, ते फक्त तुम्ही पोहोचवा, लोकांपर्यंत पोहोचवा. आणि फेक नरेटिव्ह खोडून काढा, फेक नरेटिव्ह खोडून काढा आणि लोकसभेसारखं या निवडणुकीमध्ये गाफील राहू नका, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आज दसरा आहे, असत्यावर सत्याचा विजय म्हणजे दसरा. असत्याचा आणि अहंकाराचा रावण आपल्याला गाडून जाळून टाकायचा आहे आणि म्हणून येत्या निवडणुकीतला आपला विजय थोडा थोडका असता कामा नये, तो भव्य दिव्य असला पाहिजे. त्यासाठी आज आपण संकल्प आणि निर्धार करूया. निर्धार करा हिंदुत्वाची शान राखण्याचा, निर्धार करा राज्याच्या प्रगतीचा आणि समृद्धीचा, निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा. शेवटी सांगतो, हिंदुत्वाचा विचार मनामनात जागवा आणि या राज्यात एक आज जे वातावरण आहे ते वातावरण समृद्ध, आणि या वातावरणामध्ये जे सरकारने घेतलेले, पुन्हा एकदा मी सांगतो, हे निर्णय सगळ्यांकडे सर्व दूर पोचवा. आणि एवढं आपण केलं तर खऱ्या अर्थाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये या राज्यात विधानसभेवर शिवरायांचा भगवा, महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.